जय शिवराय भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो। तर भावांनो, आजचा पण व्हिडिओ आपला खूप जास्त खास झालेला आहे भावांनो। आजचा पण व्हिडिओ बनवलेला आहे श्रद्धा पवार यांच्या व्हिडिओवर, तुम्हाला थंबनेल्समध्ये पाहायला मिळालेलाच असेल आणि खूप जास्त अट्रॅक्टिव्ह झालेला आहे भावांनो आजचा व्हिडिओ। ओव्हरले इफेक्ट पण आपण नवीन यूज केलेला भावांनो, नवीन स्वतःहून बनवलेला आहे। ओव्हरले इफेक्ट कसे बनवायचे असतात याच्यासाठी कमेंट करू नका, कारण की ते आपली एक प्रायव्हेट चीज आहे जी मी शेअर नाही करू शकणार आहे तुम्हाला। तर मटेरियल डाउनलोड करण्यासाठी तुम्ही आपल्या वेबसाईटला भेट करा भावांनो। वेबसाईटवरून मटेरियल इझिली प्रोव्हाइड होऊन जातील तुम्हाला। ते मटेरियल वगैरे घेऊन तुम्ही इझिली स्टेटस बनवू शकाल। आणि जर डायरेक्टली डेमो व्हिडिओ हवा असेल भावांनो, तर तुम्ही डेमो व्हिडिओसाठी आपल्या इंस्टाला जाऊ शकता। इंस्टावरून डायरेक्टली डेमो व्हिडिओ डाउनलोड करू शकता। तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया। व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी डेमो बघू शकता तुम्ही। तर तुम्हाला हा वाला डेमो कसा वाटला मला लगेच कमेंटला सांगा। तर येऊन जा आपल्या अलाइट मोशन ॲपला। बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा भावांनो 28 मेचं, म्हणजे की आजची तारीख आपली 28 मे। तर इथं तुम्हाला अशा प्रकारचे बीट पाहायला मिळणार आहेत भावांनो। सगळे बीट तुम्हाला मी लावून दिलेलेच आहेत। आता आपल्याला पहिल्याला बीटवर यायचं आहे भावांनो। इथून श्रद्धा पवारचे फोटो ॲड करणं चालू करायचे आहेत। फोटो ॲड भावांनो तुम्ही इथलच्या पद्धतीनेच करा भावांनो, की लाईक तुम्ही पर्सनली एक फोटो इथून ॲड नाही करू शकणार आहेत। तर त्यासाठी तुम्हाला इथून फक्त एक वेळेस तुम्हाला फोटो शोधून घ्यायचे आहेत। एक वेळ तुम्हाला फोटो सापडले की लवकरात लवकर तुम्ही इथून फोटो ॲड करू शकता। तर ही एक खूप सोपी पद्धत आहे भावांनो। तर आपल्याला श्रद्धा पवारचे फोटो इथून सापडलेले आहेत। तर लवकरात लवकर आता आपण फोटो ॲड करणं चालू करायचे आहेत। फोटो सिलेक्ट करायचा भावांनो, जो तुम्हाला हावाला बटन दिसेल याच्यावरून फोटो कट करायचा। परत हावाला बटन आहे याच्यावरून परत हा पण आपल्याला फोटो इथून कट करून घ्यायचा आहे। तर लवकरात लवकर आपण इथून फोटो सिलेक्ट करूया। तर खूप सोप्या पद्धतीने आपण याच्यातून फोटो सिलेक्ट करू शकतो भावांनो। तर फोटो सिलेक्ट करेपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करू शकता, आणि व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा। तर ठीक आहे, आपण लवकरात लवकर एवढे फोटो इथून ॲड केलेले आहेत। तुम्हाला हे सगळे फोटो यूज करायचे आहेत भावांनो। जो हा फोटो आहे पण हे पण तुम्हाला इथून सारखाच यूज करायचा आहे, कारण की तिथं पण काही वेगळं आपण नाही केलेलं आहे यावेळेस। तिथं पण तुम्हाला एकच इफेक्ट पेस्ट करायचं असेल। परत आता आपल्याला इथून सुरुवातीला यायचं भावांनो, म्हणजे पहिल्यावाल्या बीटवर आल्याच्या नंतर आपल्याला सिंपली इथून एक ब्लॅक स्क्रीन फोटो यूज करून घ्यायचा आहे। यावेळेला ब्लॅक स्क्रीन फोटोला पूर्ण आपल्याला खाली घेऊन जायचं अशा प्रकारे। यावेळेला ब्लॅक स्क्रीन फोटोला खाली घेऊन घेतल्यानंतर भावांनो आपल्याला सिंपली आपला जिथपर्यंत आपले बीटमार्क आहेत तिथपर्यंत यावेळेला लेअरला घेऊन जायचं आहे। तर ठीक आहे, आपण लवकरात लवकर अशा प्रकारे घेऊन जाऊया याला। तर मी थोडासा आपला मोबाईल आपला फ्लाईटवर टाकून देतो भावांनो, कारण की नोटिफिकेशन वगैरे येतील डाटा चालू असल्यामुळे। तर परत आता आपल्याला याच्यावर आपला ओव्हरले इफेक्ट जो आहे त्याला ॲड करायचा भावांनो। ओव्हरले इफेक्ट काय अशा प्रकारचा असणार आहे। याला आपल्याला सिम्पली फिल स्क्रीन करायचा। फिल स्क्रीन झाल्यानंतर जो काही हावाला बटन आहे याच्यावरून आपल्याला यावाल्या लेअरला इथून कट करून घ्यायचा। नंतर एक इमोजी याच्यावर ॲड करून घ्यायचा भावांनो। तर इमोजीची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेलीच आहे। तर आपल्याला इमोजी इथून यूज करून घ्यायचा आहे। तर इमोजीसाठी आपल्याला सिम्पली इथे यायचं आहे, जे की इथं आपले इमोजी सर्व साठवून ठेवलेले आहेत मी। तर हा इमोजी आपण सिम्पली इथून यूज करत आहे। यावेळी इमोजीला मी थोडंसं झूम करेल। थोडंसं झूम झाल्यानंतर याला बरोबर आपल्याला मधोमध ॲडजस्ट करून घ्यायचं आहे। आता आपल्याला यावेळेला इमोजीला आपण पहिल्याला बीटपर्यंतच घेऊन जायचं आहे। तर आपण याला पहिल्याला बीटवर घेतल्यानंतर भावांनो आपले सगळे इमोजी, सगळे PNG, सगळे GPG वगैरे आपण सर्व इथून लावून ॲडजस्ट केलेले आहेत। आता आपल्याला सिम्पल यायचं आहे भावांनो आपल्या शेक इफेक्ट प्रेसेटला। शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये भावांनो तुम्हाला 2 फोटो इथून पाहायला मिळणार आहेत। 2 फोटो इथून असतील भावांनो। 2 फोटोला 2 वेगळ्या प्रकारचे इफेक्ट आपले इथून पाहायला मिळतील तुम्हाला। तर सिम्पली आपल्याला पहिलावाला जो इफेक्ट आहे तो आपल्याला सिम्पली इथून कॉपी करायचा आहे। हावाला इफेक्ट इथून कॉपी झाल्यानंतर आपल्याला बिटमार्क प्रोजेक्टला यायचं आहे भावांनो। बिटमार्क प्रोजेक्टला आल्यानंतर भावांनो सिम्पली आपल्याला पहिलावाला फोटो सिलेक्ट करायचा आहे। इफेक्टमध्ये जायचं आहे, जो 3 डॉटेडवाला बटन आहे याच्यावर येऊन आपल्याला हाच वाला इफेक्ट जो आपण कॉपी केलेला आहे तो इथून पेस्ट करून घ्यायचा आहे। नंतर एक फोटो सोडून द्यायचा आहे। दुसऱ्याला फोटोला सिलेक्ट करायचा आहे, इफेक्ट ऑप्शनमध्ये यायचं आहे, इफेक्ट इथून पेस्ट करून घ्यायचा आहे। परत एक फोटो सोडून द्यायचा आहे, परत एक फोटोला आपल्याला हा वाला इफेक्ट इथून पेस्ट करायचा आहे। तर असंच करायचं भावना आपल्याला। तर आपण जिथपर्यंत फोटो ॲड केलेला आहे त्या सगळ्या फोटोंना हा वाला इफेक्ट इथून पेस्ट करून घेऊया। एक फोटो सोडून याला आपण पेस्ट करून घेऊ।
आता सिंपल तुम्हाला असंच करायचं भावनो, एक फोटो सोडायचा आहे, हावला इफेक्ट पेस्ट करायचा, एक फोटो सोडायचा आहे, परत इफेक्ट पेस्ट करायचा, एक फोटो सोडून परत एक इफेक्ट आपल्याला अशाच प्रकारे पेस्ट करत जायचा आहे. एक फोटो सोडून आपल्याला हावला इफेक्ट तिथून पेस्ट करायचा आहे. एक वेळेस परत तुम्हाला सांगतोय मी. आता येऊन जायचं आहे बॅक भावांनो. दुसरावाला फोटो आपल्याला याच्यातून सिलेक्ट करायचा. दुसरावाला फोटो सिलेक्ट केल्यानंतर भावांनो इफेक्ट याचा पण आपल्याला इथून कॉपी करायचा आहे. तर आपल्याला आता परत आपल्या बिटमार्क प्रोजेक्टला परत जायचा. बिटमार्क प्रोजेक्टला परत गेल्यानंतर भावांनो जो आपल्याला पहिल्याला इफेक्टला पेस्ट इफेक्ट केलेला आपण, आणि दुसरावाला फोटो तर नसणारच आहे कारण की आपण एक फोटो ऑलरेडी तिथे सोडलेला होता. तर हेच कारण आहे भावांनो की आता आपल्याला याच्यातून जो आपण एक फोटो सोडलेला आहे त्या फोटोला आपल्याला हॉल इफेक्ट इथून पेस्ट करायचा आहे. तर लवकरात लवकर आपण इफेक्ट पेस्ट करून घेऊया. जेवढे काही फोटो तुम्हाला सोडलेले असतील भावांनो, जो आपण पहिला इफेक्ट ज्यांना पेस्ट नाही केलेला आहे त्यांना आपल्याला दुसरा इफेक्ट पेस्ट करायचा इन शॉर्टकट. तर इथं आपला व्हिडिओ इथून पूर्णपणे झालेला आहे, बनवून रेडी. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा यावाल्या व्हिडिओला, आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय गाईज, लव यू लॉट.